सिरियल भारी लायक असेल नवा नमा प्रभाकर राहील मग आणि असतं का आणि गंमत असं तो प्रभाकर नहीं गो रविशंकर ना नमा तो प्रभाकर होची घरान कोणी नतील तवळी चढू लग्योनु तो किती चंद कोण उलायता पुत्तक पुळी पुरा उडकसेता दवे का होच मिगे लानु म्हणू कळतस पोळे मुकार कळत तुका तोची प्रभाकर त्या चरडू अंक हो आपल्याला बापूस म्हणून दिसलं मागिरे औसू काही हो मिगेल पूतू म्हणून दिसका नव्हे अयो ते मायंक सुन्ने सौचंतूची दिस वत्ता आणि हे पुरा आलोचन करचक पुरसोत खई मिळता बरी चरडू अंक तो बापूस म्हणून दिसला दलवे औसू कनी बाईले का तो आपणे लोची म्हणून दिसका नव्हे तू सांगील म्हण की दाय ना गो तो प्रभाकर नाही रविशंकर होची हो तू समज सिरियल पळायली की म्हणून हा करेक्ट मध्य ब्रेक आणतो त्यालाच ऍडव्हर्टाइजमेंट आणतो आंबाड पुरी प्रदा केलेलं नव्हे त्या पळून तू सिरियल पळायचं असेल म्हणजे विसरून गेली की म्हणून हाव समज सिरियल पळायला गो सिरियल खंचे ऍडव्हर्टाइजमेंट खंच म्हणून माका कळता तू शिकोचे येऊ नका असं सोडी तो प्रभाकर की रविशंकर की म्हणून आणि 8-10 दिवस नंतर पुणी कळता ಪ್ರಾಯದಲ್ಲಿ ಮಕ್ಕಿ ತುಕ್ಕು ಗೋ ಸೀರಿಯಲ್ ನಿತ್ಯ ಎತ್ತನವೆ ಪಾಯ್ಪರ್ ಬಿತ್ತರಿ ತೋ ರವಿಶಂಕರ್ ಕಿ ಪ್ರಭಾಕರ್ ಕಿ ಮುನ್ ಕಳ್ತನವೆ ಸೀರಿಯಲ್ ನಿತ್ಯ ಎತ್ತ ದಲರ್ ವಿಷಯ ಸೀರಿಯಲ್ ನಿತ್ಯ ಎತ್ತ ಮಕ್ಕೈ ಗೊತ್ತಸ ದಲ ವಿಷಯ ಮುಖರ್ ವಚ್ಚ ಮಾತ್ರ 8-10 ದಿವಸ ನಂತರ सिरियल विषय सोड नम ते सुंदर कलबम्मुणू जिवंत जाऊन वापस येईल दलरी किती लायक असेल नवे ते चंदी पळताना पाप दिसता वही गो ते चरडन रोडचनी पळयतना तो पुंडलीक वापस येईल दलर किती लायक असेल म्हणू माके मस्त पण दिसला गो दलर त्या पुरा पिक्चर अंतू धारावाहित मात्र दौच गो अमणी निज जीवनांत पुरा कसने दाय ना गो जीवनात एक नाटक म्हणून तुम्ही सांगता ते आणि निज जीवनात कसं नाही दाय ना म्हणता ते तुम्ही की तुमगे लालोचन की एक काही अर्थ दाय ना वही गो जीवन एक नाटक दलर नाटक जीवन दाय ना हो अनमनी नाती धारावाही पळचुणू नाटक पळच सुरू केलींतवे अम्मी धारावाही पळेलेल गो त्याच ಬಗ್ಗೆ उलयतासिलिंती तुके खबर संका असेल गो गायना वग्गी हातपाय तोंडून येऊन बैस हाव तवळी हातपाय तोंडून येईल अमाई कसन विषय म्हणून सांगते अमणी हाव तुगल अम्मला कसंकीची गुट्टा विषय उलोका तू खेळच्या वसमा हे प्रतू ऐकूच्या नज्ज तू कसन गुट्टा विषय उल्लेख म्हणून माका गोत सनमा त्यांची ते चंदील खबर नव्हे आज स्कूलावत असताना सुंदर अक्का कोणाला की उल्लोचे हम ऐकली पोटी ऐकली अम्मक्का संगीत काय तोंदर ना नुतूची स्कूलावरची सोनू तंगेल हंगेल खबर ऐकत राबतू गो तू अम्मा हा मी जिच्याक स्कूलावत असेल गो सुंदर कोणाला की उल्लोचे ऐकले हा कसन कांदम पण वच्छवे तीन उलेल पूर्ती ऐकल म्हणून तुमची नव्यात संगीले पूर्ती ऐकू कदलरी तू थई रब का नवे तुझी तक तू सरसर गेल्लरे पूर्ती विषय तू कश कळतू गो हे सम नाही अमणी अम्मा हा वत्त असेल गो तीन उल्लोचे ऐकून तिके होगूरलेले कितलेंची हा रब्बू ऐकलेले ना बा तिक जोर करचे मागीर मुखारची आज सद्यक हांव कसन सांगतो म्हूण ऐक ती सुंदरील धुवस नाही गो भारी भित्तस खंय गो गोंग येयलो म्हूण रडत खंय गो सम नीद काणा खंय हा ती चल्ली बापसूक मस्त लावून घेतील दिसता तशी जाऊन तिका भारी कष्ट दत्तस पाप ते चल्ली ते सुंदरीनं बमनल बार तेराने कोरका असेल नाही गो कसने कर नाही गो तशी जाऊन अशी बाद दितस की म्हणून अयो माई तुम्ही निके खंच काल अंतस ती काल खंचदलरीची वर्षिक बार तेर प्र कोरका गो कोर्चु क्रम कोरका नादला शीच उपद्रव दौचे ते चरडक मानसिक दावनो आघातदಲ್ಲ तशी दावनो टक्कस कसकी दिसता सुरवेर सुंदरीನ ते चरडक बुंचा खडका आमगे ते प्रापण हಳ್ಳरी हे चरडुवलೊಟ್ಟು खेळता खेळताची क्रमेण समदत्ता घरांतू असलरी ते चरडक बाप
बापसून गेलेला विषय सांगनिखे तो दूर गावांतस येता आणि थोडे दिवसांनी येता म्हणून सांगला काय येता डॉक्टरने तशी म्हणला काय चिकेची समदवो मागिरी तिक होगूर विषय कळयती आत्ताची शॉकिंग न्यूज दिवू नका ती म्हणला काय तशी जाऊन ते चरडाक बापूस ना म्हणजे गोत ना गो हा ते करेक्ट आणि सुंदर बम्मणू कशी गेल की विषय कसा म्हण समाज गोत ना गो सुंदरी नुल्लच पडेल रे ती काही पूर्ती गोत असेल म्हणके ना कोण की विक्रमಣ್ಣन सांगेल खे तो उज्जे पोणू लसून गेल्लो म्हणू आणि तगल कसे की केला वस्तू दाखल खे बा तगल होई की नाही सांग म्हणू हिने होई म्हणू गुर्त धरलं काय पुंडलिकनी तो एक रूम म्हणता सिलिंद खे बा खंच की फॅक्टरी काम वत्त सिलिंद खे त्या खंच गावान तो कसं नाही कित्ते गोत ना पडे ತಾನ್ ಸಂಗಿಲ್ಕೆ ತಿಟ್ಲ ಮಾತ್ರ ಗೊತ್ತು ಅಯ್ಯೋ ಕೋಣ್ಕಿ ಗುರ್ತು ಪರಿಚಯ ನತಿರಲ್ ಉತ್ತರವೇರಿ ಹಿನಿತ್ತು ನಂಬಿದ್ದವರ್ಲಲ್ವೇ ಅಮ್ಮನ್ ಸಂಗಿಲ್ ಪಾಯಿಂಟ್ ಕರೆಕ್ಟ್ ಸ ಕಸಂಕಿ ಮಿಸ್ ಮಾಡ್ತಸ ಪತ್ತದಾರಿಯ ಮಣಿ ಜಾಗೃತಿದ ಸುಂದರಿ ಮಾಡಿ ಪೊಳಚಕೈ ವಚ್ಚೆ ನೀವೇ ಸುಂದರಿ ಇಂತದ್ ಬಗ್ಗೆ ಕಸನೆ ಉಲ್ಲೆ ನಿಖೆ त्या विक्रमन मळखे बा पूर्ती लसून गेलेले पोळोच्या कस्सने मेळणी तशी जाऊन आम्हीची प्रकाम केले मळखे आणि हिक चढ एन्क्वायरी करच्याक खंय म्हणवत गो ही तदबी त्या चरडाके हुशार नाशी दल नवे तशी जाऊन ताज बगी चढ कसने तीन माथ्यून कोण गेली की म्हणू तो विक्रम तिक गुर्ताच वे तो हिगेल गुर्ताच नाही अब्बा तो आणि पुंडलिकू एक रूम ಅಂತ ಸಿಲಿಂಕೆ एक ಕಡೆ ಕಾಮಕ್ ವತ್ತ ಸಿಲಿಂಕೆ ತಗಲ್ ಬ್ಯಾಗ್ ಅಂತೂ ಹಿಗೆಲ್ ಕರೆ ಡ್ರೆಸ್ ಸಿಲ್ಕೆ ತಾ ಡ್ರೆಸ್ ಪಳೋಂಗೇನು घर सुद्धोंगेनियोनु विषय कळेला तिका दलरी गुर्तर्थ नातिलेल उत्तर नमगोच मळरी मक्कसले की समदिसना बा हा हे एक पॉइंट विषय बदस कगो गायना गुर्तर्थ नातिलो हंगल घर सोद्धून येऊन विषय कोळो कामळरी तक्कसन करच काम ना म्हणवे विषय बदाच्या बापुंडली गेला आणि तो सिक्कापट्टे पित्तसील नाही गो पिऊन खई पडले की कसन दल्ली की तुम्ही सांगची होई त्याला मग कसेले की नंबिक येताना बा पुढे मुकर कसन दत्ता म्हणून आता सध्याक सुंदरीनं चरडा पळवून घेऊ का फायदा व मेळटन सांगतो तिका चरडाक आमगेल घरानी आपण हाडी म्हणून सांगता मग काय अम्मन संगिल करेक्ट म्हणून दिसतस कसन की हंग कारभार चलतस आज ने फाई ते कसा म्हण हा दोन काणू काढता तितके बिता तुम कसने विषय कळले दय कोण मग तिलसी येते ते आणि आमगेल व्हिडिओ कशस तुमका कंचनमने व्हिडिओ दाव का म्हण पूर्ती कमेंट्स अन तिलसी येते एक चूर पण इष्ट दले रे होड मन कोरनो एक बाटो कोणो लाईक वती येते तुमगेल सैरंग पुरा शेअर कराते आणि के कोण आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनल सबस्क्राइब कोण गेनी की दय कोण सबस्क्राइब कोण आमका मस्त व्हिडिओ घालचक सपोर्ट करते प्लीज